नमस्कार. मी सीए रोहन सरला रमाकांत पिंगळे. माझ्या सीए रोहन पिंगळे या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि आज आपण जाणून घेणार आहोत अशा 8 प्रिन्सिपल्स बद्दल जे तुम्हाला मदत करतील कुठल्याही फायनान्शियल क्रायसिस पासून वाचण्यासाठी. येस, म्हणजेच आपल्याला एखादं फायनान्शियल क्रायसिस आलं तर ते जर आपल्याला अवॉइड करायचं असेल, म्हणजे येण्याच्या आधीच आपल्याला त्याचा काही फायनान्शियल लॉस होऊ नये, तर असे काही 8 प्रिन्सिपल्स आपण पाहणार आहोत जेणेकरून तुम्ही ते फायनान्शियल क्रायसिस अवॉइड करू शकता. तर पहिले समजून घेऊया क्रायसिस म्हणजे काय. तर क्रायसिस म्हणजे कुठलीही डिफिकल्टी असेल आयुष्यात, आपल्याला काही अशी काही सिच्युएशन सामोरे जावं लागेल असेल की आपण काहीतरी लॉस फेस करतो. आणि फायनान्शियल क्रायसिस म्हणजे काय, म्हणजे फायनान्शियल टर्म्सच्या माध्यमातून आपण क्रायसिस म्हणजे काय, तर एखाद्या नैसर्गिक आपत्तीमुळे म्हणा किंवा आपल्या स्वतःच्या मग इग्नोरन्समुळे किंवा मिस्टेकमुळे आपला फायनान्शियल लॉस होतो. म्हणजेच काय, तर आपण फायनान्शियल क्रायसिस आपण फेस करायला सुरुवात करतो. तर हा फायनान्शियल क्रायसिस म्हणजे कुठलाही फायनान्शियल लॉस आपल्याला जर वाचवायचा असेल तर असे काय 8 प्रिन्सिपल्स आहेत की जे आपण कमीत कमी आपला फायनान्शियल लॉस होईल किंवा होणार नाही. तर पहिलं प्रिन्सिपल आपण माहिती करून घेऊया, जे आहे नॉलेज घ्यायचंय तुम्हाला. गेट नॉलेज किंवा माहिती आपल्याला घ्यायची. म्हणजेच पहिलं प्रिन्सिपल काय आहे, तर आपल्याला माहिती घ्यायची आहे. कुठल्याही इन्व्हेस्टमेंट करताना, कुठल्याही प्रोडक्टमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना आपल्याला स्वतःला रिसर्च करायचा आहे, माहिती करून घ्यायची आहे. आणि मग ती माहिती आपल्याला पुढे उपयोगी पडते कुठल्याही चांगल्या गोष्टीसाठी. म्हणजे आपण काय होतं की आपण चुकीच्या ठिकाणी काही इन्व्हेस्टमेंट करत नाही, कारण का काय होतं आपल्याला माहिती नसेल. जसं मी आधी म्हटलं, आपल्या स्वतःच्या मिस्टेक्समुळे किंवा इग्नोरन्समुळे काय होतं की आपण बऱ्याचदा चुकीच्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतो आणि आपल्याला हवे तसे रिटर्न्स मिळत नाही. तेही आपल्याला त्रासदायक पुढे होऊ शकतं. म्हणून कुठल्याही गोष्टीची माहिती करून घेतली तर उत्तम. प्रत्येक वेळी आपण आपल्याला एज्युकेट करत राहिलं पाहिजे. मग म्हणून म्हणजे काय होतं, आणि जर आपण जेव्हा माहिती कुठल्याही गोष्टीबद्दल घेतली तर आपण व्यवस्थित त्याबद्दल आपल्या फायनान्शियल ऍडवायझरला प्रश्न विचारू शकतो. म्हणजे जेव्हा आपण माहिती गोळा करणार तेव्हा आपल्याला स्वतःला काही प्रश्न पडतील आणि ते प्रश्न आपण विचारू शकतो, त्याच्यातून आपल्याला ती उत्तरं मिळतील आणि मग आपण योग्य ठिकाणी आपण निर्णय आपण पोहोचू शकतो, योग्य निर्णयापर्यंत आपण पोहोचू शकतो. पण तेव्हाच की जेव्हा आपण चांगली व्यवस्थित माहिती आपण आपल्याकडे गोळा करू देऊ. हे झालं पहिलं प्रिन्सिपल. दुसरं प्रिन्सिपल, आपल्याला आपलं कॅपिटल प्रोटेक्ट करायचं. इन्व्हेस्टमेंट तर इम्पॉर्टंट आहेच, मुद्दा त्याचा काही वादच नाही. पण आपण जे आपलं जे कॅपिटल आहे, ऑलरेडी आपण इन्व्हेस्टमेंट करून आपलं जे काही कॅपिटल ठेवलेलं आहे ते आपल्याला प्रोटेक्ट करता आलं पाहिजे. मग आपलं घर असू दे किंवा आपले काही ऑलरेडी इन्व्हेस्टमेंट जिथे असतील त्या सर्व आपल्याला प्रोटेक्ट करता आला पाहिजे इन्शुरन्स फॅक्टर. म्हणजेच काय, तर पहिलं हे पण समजा की तुमच्या व्हॅल्युएबल असेट्स आहेत त्या व्यवस्थित, मग गोल्ड असेल, सिल्वर असेल किंवा अजून काही तुमचं घर असेल, त्याला इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. म्हणजे काही नैसर्गिक आपत्तीमुळे काही झालं, नुकसान झालं तर ते भरून निघणं फार गरजेचं आहे. आणि आजकाल तुम्हाला माहिती आहे, मेडिकल इन्शुरन्स जर नसेल तर हेल्थ वाईज कुठलेही डिसीज झाले, काही झालं तरी आजचा आपला हॉस्पिटलचा खर्च हा अवाजवी आहे. आणि त्यावेळी आपलं जे काही कमवलेलं धन असेल किंवा काय संपत्ती असेल ते एका क्षणामध्ये जाऊ शकतो. त्यावेळी म्हणून हा मेडिकल इन्शुरन्स म्हणजेच काय, तर आपलं कॅपिटल प्रोटेक्ट करणं फार गरजेचं आहे इन्व्हेस्टमेंट बरोबर. त्याच्यानंतर आपण दोन प्रिन्सिपल पाहिलं. पहिलं होतं आपल्याला माहिती गोळा करायची आहे, दुसरं आपल्याला कॅपिटल प्रोटेक्ट करायचं आहे. तिसरं आपल्याला ऍक्च्युली प्रिन्सिपल आहे की आपल्याला कुठल्याही अनसर्टन्टिटीसाठी प्रिपेअर्ड राहणं महत्वाचं आहे. कधीही आपण आता सांगू शकत नाही, राजकारणी गोष्टीमुळे म्हणा किंवा इकॉनॉमिक गोष्टीमुळे म्हणा किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे म्हणा आपण नुकसान होऊ शकतं. जसं तुम्ही पाहिलं, आपण सर्वांनी करोना काळामध्ये भरपूर गोष्टी अशा फेस केलेल्या आहेत प्रत्येकाने. त्यामुळे त्यावेळी आपल्या बऱ्याच लोकांकडे पैसे नव्हते पुरेसे 2 महिने 3 महिने काढण्यासाठी. त्यामुळे एवढं लक्षात ठेवा, आपल्याला आपला घर खर्च चालवण्याचा
जवळपास 4 ते 5, मी तर म्हणेन 6 महिन्याचा काय किंवा वर्षभराचा तरी आपल्याकडे फंड असणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण त्या कुठल्याही अनसर्टन्टिटीसाठी प्रिपेअर्ड राहू शकतो. आणि मग त्यावेळी जर कुठल्या अनसर्टन्टीमुळे होणारा जो फायनान्शियल लॉस असेल तो आपला वाचू शकतो, जर आपण आपल्याकडे असे फंड्स व्यवस्थित जमा करून ठेवले तर. चौथं प्रिन्सिपल, बी टफ. म्हणजेच काय, तर आपण कणखर असलो पाहिजे, फार महत्वाचं आहे. नुसतं शारीरिक कणखरपणा असून चालत नाही, शारीरिक मजबूत असणं नाही, आपण मानसिक दृष्ट्याही कणखर असलं पाहिजे. कारण का कुठल्याही क्रायसिस असो, मग तो फायनान्शियल क्रायसिस असो किंवा अजून दुसरा काही क्रायसिस असो, त्यावेळी आपण जेवढे कणखर असू, आपलं मन, आपलं शारीरिक दोन्ही पद्धती याच्यामध्ये आपण जर कणखर असू तर आपण ती फेस करू शकतो गोष्ट. त्यामुळे ते फार महत्वाचं आहे. कारण का कुठलाही फायनान्शियल क्रायसिस आलाच तर आपण स्वतः एवढे आपला स्वतःचा आत्मविश्वास आपण ढळू देता कामा नये. आपण कुठलं चुकीचं पाऊल, म्हणजे आत्महत्या करण्यासारखं म्हणा किंवा अजून काही दुसरं पाऊल, आपण चुकीचं पाऊल टाकायला आपल्याला गरज लागली नाही पाहिजे. असे आपण कणखर असायला हवं असं मला वाटतं. हे आपलं चौथं प्रिन्सिपल आहे कुठलाही फायनान्शियल क्रायसिस फेस करण्यासाठी. त्यानंतर पाचवं प्रिन्सिपल आहे, डायव्हर्सिफिकेशन फॉलो करायचं आहे आपल्याला. आता डायव्हर्सिफिकेशन म्हणजे काय, तर आता आपण ज्या म्युच्युअल फंड्स मध्ये समजा इन्व्हेस्टमेंट करतोय किंवा इव्हन जर तुम्ही डायरेक्ट ट्रेडिंग करताय, डायरेक्ट शेअर्स मध्ये इन्व्हेस्टमेंट करताय, तर यावेळी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की ते इन्व्हेस्टमेंट आपली एकाच इंडस्ट्रीमध्ये, एकाच सेक्टरमध्ये नसली पाहिजे. वेगवेगळ्या सेक्टरमध्ये ती इन्व्हेस्टमेंट होणं गरजेचं आहे. म्हणजे एक म्युच्युअल फंड तुमचा, समजा तुमचं म्युच्युअल फंड हाऊस बँकिंग सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असेल, तर दुसरं इलेक्ट्रॉनिक्स मध्ये असलं पाहिजे, तिसरं तुमचं आयटी क्षेत्रात असलं पाहिजे. तर असं डायव्हर्सिफिकेशन पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे शेअर्समध्ये पण तुम्ही जेव्हा इन्व्हेस्ट करता तेव्हा तुम्ही काही कंपन्या अशा बघितल्या पाहिजे ज्या आयटीच्या रिलेटेड आहेत, ज्या ऍडव्हर्टाइजमेंटच्या रिलेटेड आहेत किंवा काही अजून तुमच्या बँकिंग सेक्टरच्या रिलेटेड आहेत. तर असं डायव्हर्सिफिकेशन हवं. 4 ते 5 इंडस्ट्रीमध्ये तुम्ही ऍक्च्युली इन्व्हेस्टमेंट करायला हवी. म्हणजे कुठलं एखादं क्षेत्र जर अफेक्ट झालं तर तुमचं कॅपिटल व्यवस्थित राहील, त्याला जास्त अफेक्ट होणार नाही. म्हणून डायव्हर्सिफिकेशन हे आपलं प्रिन्सिपल आहे. त्याच्यानंतर सहावं प्रिन्सिपल आहे फ्युचर्स अँड ऑप्शन्स, FNO. तुम्ही हा शब्दही ऐकला असेल. आता फ्युचर्स अँड ऑप्शन हे लक्षात घ्या, प्रत्येकाचा कप ऑफ टी नाहीये. म्हणजे प्रत्येक जण हे करू शकत नाहीच. सामान्य इन्व्हेस्टमेंट वाल्याने, इन्व्हेस्टरने ते हे करूच नाही. कारण का, याला खूप व्यवस्थित अभ्यासही हवा आणि तुमच्याकडे तसा वेळ आणि तुमचं तसं कॅपेबल तुम्ही असायला हवेत. कुठलीही रिस्क आली किंवा काय आलं तर ते, जसं आपण म्हणतो, मानसिक कणखरपणा महत्वाचा आहे. कारण का इथे काहीही फिक्स नसतं. इथे पैसे जेवढे लवकर येतात तेवढे लवकर खालीही जातात. त्यामुळे लक्षात घ्या, जर तुम्ही एकदम साधे बेसिक इन्व्हेस्टर्स असाल तर तुम्ही FNO कडे पाहू नका असं मला तरी वाटतं. आणि जरी तुम्हाला करायचं असेल, ऍडवायझर असेल तर चांगलं आहे, पण शक्यतो टाळा. म्युच्युअल फंड्स आहेत, शेअर्समध्ये डायरेक्ट ट्रेडिंग करा हवं तर, पण हे जरा थोडं खूप रिस्की फॅक्टर आहे असं मला वाटतं. म्हणून मी ते एक प्रिन्सिपल म्हणून ठेवले की फायनान्शियल क्रायसिस याच्यामुळे फार लवकर तुम्ही लॉस फेस करू शकता. म्हणून ते सुद्धा टाळा. सातवं प्रिन्सिपल आपलं, जेव्हा स्टॉक फॉल्स होतात, खाली पडतं, मार्केट कोसळतं, शेअर मार्केट डाऊन होतं. आता करोना जेव्हा झालं तेव्हा आपलं मार्केट बरंच खाली कोसळलं. मग त्यावेळी इथे आपला मानसिक कणखरपणा कामी येतो. पण अशा वेळी पण काय होतं, मार्केट खाली गेलं तर बरेच जण लोक खूप घाबरून लगेच सेल करायला लागतात. नको, अजून खाली मार्केट जात आहे, अजून लॉस नको, मग आपण सोल्ड आउट करून टाकू, असंही करतात. किंवा काही जण मार्केट खाली डाळून भराभर परचेस करायला सुरुवात करतात. तर ह्या दोन्ही गोष्टी एक्स्ट्रीम आहेत, तर त्या दोन्ही एक्स्ट्रीम टाळा मी म्हणतोय. आणि सुवर्ण मध्य आपल्याला साधायचं आहे. तुम्हाला माहिती काढून व्यवस्थित रिसर्च करून मग तुम्हाला तुमचा कोर्स ऑफ ऍक्शन अशा वेळी ठरवायचा आहे. म्हणजे जेव्हा मार्केट खाली पडत असतं, त्यावेळी व्यवस्थित नीट माहिती घेऊन मग तुम्ही कोर्स ऑफ ऍक्शन ठरवा, सेल करायचंय की परचेस करायचंय. तर हे मला म्हणायचं आहे ह्या पॉईंटच्या. त्यामुळे हे एक आपलं प्रिन्सिपल आपल्याला फॉलो करायचं आहे.
आणि आपलं शेवटचं प्रिन्सिपल आहे, आठवं प्रिन्सिपल फायनान्शियल क्रायसिस अवॉइड करण्यासाठी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी स्वतःचे फंड्स यूज करायचे आहेत. येस, बऱ्याचदा लोक काय करतात, बँकांकडून लोन घेतात किंवा ऑलरेडी जे शेअर्स आहेत त्याच्या अगेन्स्ट लोन घेतात आणि पैसे मार्केटमध्ये टाकतात, किंवा मित्रांकडून उधारी घेऊन पैसे इन्व्हेस्ट करतात. तर माझ्या मते हे टाळायला हवं. आपले कमीत कमी किती, माझ्या मते पैसे कमी असले तरी चालतील, 500 असतील, 1000 असतील, 5000 असतील, पण तुमचे स्वतःचे फंड असतील तर ते जास्त चांगले असं मला वाटतं. कारण का कधी काही डाऊन झालं मार्केट किंवा तुमचं फायनान्शियल क्रायसिस आलाच तर तो लॉस जास्त होऊ शकतो, म्हणजे तिथे तर होणारच आहे. पण तुम्हाला तुमचं कॅपिटल नसल्यामुळे तुम्हाला दुसऱ्याला ते कॅपिटल परत द्यायचंय, तर ते प्लस होऊन जातो तुमच्या लॉसमध्ये. मग त्यावेळी आपले स्वतःचे फंड असेल तर आपल्याला आपला लॉस मर्यादित राहतो आपल्या त्या पर्टिक्युलर क्रायसिससाठी. म्हणून इन्व्हेस्टमेंट पण तुमच्या स्वतःच्या फंड्स मधूनच केलेली कधीही उत्तम आणि श्रेयस्कर. तर असे होते आपले 8 प्रिन्सिपल्स. आपल्याला कुठलंही फायनान्शियल क्रायसिस अवॉइड करायचं असेल किंवा आपल्याला कमीत कमी लॉस त्या फायनान्शियल क्रायसिस पासून व्हायचा असेल, तर आपल्याला हे 8 प्रिन्सिपल्स आपल्याला फॉलो करायला हवेत. कुठले आहेत आपण एकदा उजळणी करूया. आपल्याला माहिती गोळा करायची आहे. आपल्याला आपलं कॅपिटल प्रोटेक्ट करता आलं पाहिजे. आपल्याला अनसर्टनिटीसाठी प्रिपेअर्ड राहायला पाहिजे. आपण आपले 3 ते 4 मीन्स म्हणतो 6 महिन्यापर्यंतचा आपल्याला घर खर्च चालवण्याचा इतपत आपल्याकडे फंड्स अवेलेबल असले पाहिजे. आपण कणखर मानसिक वृत्तीचे बनलो पाहिजेत. आपली मानसिक वृत्ती आपण टफ असलो पाहिजे. त्याच्यानंतर डायव्हर्सिफिकेशन आपल्याला प्रिन्सिपल फॉलो करायचं आहे. आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या सेक्टर्समध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची आहे. त्याच्यानंतर 6वं आहे FNO आपल्याला टाळायचं आहे. फ्युचर्स अँड ऑप्शन्स आपल्याला प्रत्येकाची ही गोष्ट नाहीये, प्रत्येक जण याच्यामध्ये करू शकत नाही. त्यामुळे जेवढं आपल्याला साध्या सिंपल याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आपल्याला करायचा प्रयत्न करायचा आहे. आणि स्टॉक्स, 7वं प्रिन्सिपल, स्टॉक फॉल्स झाले तर आपण सुवर्णमध्ये आपल्याला जर सांगायचं, आपण लगेच सेल करायला जायचं नाहीये किंवा लगेच भरपूर परचेसही करायचं नाहीये. प्रॉपर माहिती काढून व्यवस्थित त्याचा रिसर्च करून मग आपल्याला कोर्स ऑफ ऑप्शन ठरवायचा आहे. आणि 8वं प्रिन्सिपल आहे, आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपल्याला आपले स्वतःचे ओन फंड, स्वतःचे फंड्स वापरायचे आहे. तर असे होते हे 8 प्रिन्सिपल्स. नक्की याच्यावरती लक्ष देऊन व्यवस्थित पुढची तुमची इन्व्हेस्टमेंट्स करायला सुरुवात करा. करत असाल तर पुन्हा एकदा हे रिवाईज करा की खरंच आपल्याला हे आपण ह्या गोष्टी करतो आहोत का, या प्रकारे आपण लक्ष देतो आहोत का. तर नक्की हे करा. पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.